कोकणातील लोककलेचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राइब करायला विसरू नका। त्यांना मावशीचा मानाचा मुलगा आवाज येता विराटपासून धावत आले विराटपासून धावत आले कोथळी भांडूपर्यंत धावता धावता कुठला माझा गोकुळ धावता धावता कुठला माझा गोकुळ पण तुझ्या आवाजाला एकदाच नाही गाठलं मी गाठतो आपण बाजारात जातो पण नेसलं काय घेतलं काय हे कोणी सांगितलंच पाहिजे अगं म्हणजे सांगितल्याशिवाय हे दादा हे ताते हे मामा आपला मान घेणार साधं सूत एक नंबर साधी बोलतो हो तुला एक फटाकडे भैया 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 बोलते विक्रीला घेतले खावा नेसले शालू नावा ज्यांना कोणाला हवाय खावा त्यांनी माझ्या मागोमाग नंबर लावा भैया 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 बोलते विक्रीला घेतले लोणी मला पाहू नका कोणी जशी काही सिरियल मधली देवयानी वर घासलं खाली लावलं समज करून घेऊ नका वर घासलं खाली लावलं त्यावर मारली पिचकारी अरे ह्याला आवडतो गेली तुला सरसर सरा पावसाच्या धारा पावसाच्या धारांमध्ये बर्फाच्या गारा आणि सचिन रावांचं नाव घेते पहिल्या थंडी मुला माझे वाजवलीन बाबा नाव द्यायचं अक्षय ऐका घरासमोर अंगण अंगणात तुळस तुळशीला घालते पाणी घरासमोर अंगण अंगणात तुळस वृंदावन तुळशीला घालते पाणी आणि अक्षरावांचं नाव घेते मीच तुमची राणी जाऊया औरा लवकरी चला चला जाओ
चला जाऊ सारा मथुरे बाजारी हो, चला जाऊ सारा मथुरे बाजारी धन्यवाद रसिको बोर्गे खरंच माझा प्रेम असेल ना तर मला स्टेजच्या मागे येऊन दे. त्याचप्रमाणे मावशी राजू दरडे यांनाही तू खूप आवडली आहेस. त्यांचंही असं म्हणणं आहे की मावशी तू त्यांचं कडक असं नाव घ्यायचं राजू दरडे. लग्नाला होता माझ्या घाटकोपरचा डीजेवाला, लग्नाला होता माझ्या घाटकोपरचा डीजेवाला, पण रावजीराव पिऊन पडले तरी म्हणतात झुके का नाही साला.